रसिक मित्रांनो नमस्कार, सर्वांना या सुंदर दिवसाच्या मनापासून शुभेच्छा। दोस्तानो, आजही मी आपणासाठी काही निवडक विचार, सुंदर सुविचार घेऊन आलो आहे। चला तर मग सुरू करूयात आजच्या सुंदर विचारांना आणि प्रेरणादायी सुविचारांना। चांगले विचार, चांगली माणसं, चांगली नाती आणि चांगले आयुष्य हे कोणाला नशिबाने मिळत नाही। हे मिळवायचं असेल तर आपण स्वतः चांगले असावे लागते। आपल्या मनामध्ये जे आहे ते समोरच्या व्यक्तीला सांगण्याचं धाडस आणि त्याच्या मनामध्ये जे आहे हे न सांगता समजून घेण्याची कला आपल्यामध्ये असेल तर कोणतंच नातं तुटणार नाही। तुम्हाला कोणी फसवत असेल तर ती चूक तुमची नसते, चूक त्या लोकांची असते ज्या लोकांना विश्वासाची आणि चांगल्या माणसांची किंमत कळालेली नसते। मोठा माणूस खरा तर तोच असतो जो आपल्या सोबत असणाऱ्या माणसांना कधीच छोटा किंवा लहान समजत नाही। आपल्याला आयुष्य बदलण्यासाठी संधी आणि वेळ ही प्रत्येकालाच मिळत असते, मात्र ही वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही। प्रसिद्धी ही अशी गोष्ट आहे जी माणसाला कितीही मिळाली तरी माणसाची तहान भागत नाही। कोणाच्याही सावलीखाली जर तुम्ही उभे असाल तर स्वतःची सावली कधीच निर्माण होणार नाही। स्वतःची सावली निर्माण करायची असेल तर स्वतः उन्हात उभे राहावे लागेल। नात्यांची सुंदरता ही एकमेकांचे दोष स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा जर तुम्ही शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटे राहावे लागेल। पोट कसंही भरता येऊ शकतं, पण काळीज भरायला माणसाजवळ आपुलकीचं नातं आणि जीव लावणारी माणसंच असावी लागतात। प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेत बसू नका, कारण माणसं तुम्हाला काय बोलतात त्यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही। आपल्या आयुष्यातील धावपळीत आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांकडेही लक्ष देत चला, कारण उद्या तुमच्याकडे वेळ असेल, पैसाही असेल, पण कदाचित प्रेम करणारी माणसं नसतील। छोट्याशा आयुष्यातून एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असो वा सत्यात डोळे लवकर उघडलेले कधीही चांगलेच।